गुड मॉर्निंग आणि वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग. तर आज पुन्हा लेट झालाय ॲज ऑलवेज. ठीक आहे, 8 वाजले आहे. आपण जाऊ लायब्ररीला, अभ्यास चालू करू आणि लेट्स किक स्टार्ट द डे. भेटू आपण लायब्ररीमध्ये. बाय मित्रांनो. आपण आलो आहे लायब्ररीमध्ये. कोणीच आलेलं नाही आणखी. मी जेव्हा लवकर येतो तेव्हा कोणीच येत नाही. जेव्हा मी लेट येतो तेव्हा सगळेच जण येऊन बसते लॅबमध्ये. ठीक आहे, माझ्याजवळच ते अपलोडिंगचं काम करायचं होतं. ते अपलोडिंग करतो आणि मी बसतो. तुम्हाला भेटतो माझ्या लायब्ररीच्या डेस्कवर. तोपर्यंत बाय. दुपारचे वाजले 12. भूक लागली आहे. मी वरती बसलेलो होतो. आता जाऊन जेवण करतो. तर मित्रांनो, लायब्ररी आज लवकर बंद केली होती आणि मी रूमवर आलो आहे. पण संध्याकाळचं एक PYQचं सेशन राहिलं आहे. ठीक आहे, काही होत नाही. उद्याच्या दिवसामध्ये आपण करून घेऊ त्याला बॅकअपमध्ये. बॅकलॉग राहिलं आहे ते. आता मी रूमवर आलो आहे. आता मी हा व्हिडिओ एडिट करतो आणि आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करा.